ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. केंद्र सरकारच्या 4 श्रमसंहिता पूर्णपणे कामगारांच्या हक्कांवर गदा आणणाऱ्या आहेत असा आरोप कामगार नेते कॉम्रेड कुंभार यांनी केला आहे. तसंच याविरोधात देशातील प्रमुख कामगार संघटनांकडून 12 फेब्रुवारीला देशव्यापी संप पुकारला आहे. कामगारांनी लढून मिळवलेले कायदे नष्ट करण्याचा आणि कामगारांच्या हक्कावर गदा आणण्याचा केंद्र सरकारने जे काही 4 श्रमसंहिता लागू केलेल्या आहेत, खरं तर या 4 श्रमसंहिता कामगारांना पूर्णपणे नेस्तनाबूत करून कामगारांच्या हक्कावर गदा आणणाऱ्या आहेत. आणि ह्या श्रमसंहिताच्या विरोधात देशातील प्रमुख संघटनांच्या नेतृत्वाखाली येत्या 12 फेब्रुवारी 2026 रोजी देशव्यापी संप होत आहे. आणि त्या संपाचा भाग म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कंत्राटी सफाई कामगार देखील त्या संपात सहभागी होणार आहेत. आज सावंतवाडी येथे झालेल्या सफाई कंत्राटी कामगारांच्या प्रतिनिधीच्या मीटिंगमध्ये एकमुखी निर्णय घेण्यात आला की या संपात सहभागी होऊन आपण कामगारांचे अस्तित्वात असलेले हक्क कायदे आपल्याला मिळवायचे आहेत आणि 4 श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजेत. हा एकमुखी निर्णय झालेला आहे.